नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की सत्यनारायणाची पूजा आलीच. आपण श्रावण महिन्यात सत्यनारायणाची पूजा करतो आणि त्यासाठी लागतो तो प्रसाद. तर आज आपण अशीच रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद. तर अगदी अचूक प्रमाणात तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. तुम्ही रेसिपी नीट बघून घ्या. कुठलीही घाई गडबड न करता आपण हा प्रसाद करायचा आहे. प्रसाद हा सात्विकतेने बनवला जातो, त्यासाठी तो बनवताना अगदी घाई गडबड न करता आपण हा प्रसाद बनवायचा आहे. तर चला आपण साहित्य बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण साहित्य बघूया. 1/2 वाटी जाडा रवा. इथे मी जाडा रवा घेतलाय, तुम्ही इथे बारीक रवा सुद्धा घेऊ शकता. 1/2 वाटी साखर, 1/2 वाटी साजूक तूप. इथे मी गाईचं तूप वापरलंय. शक्यतो नैवेद्याचा शिरा हा गाईच्या तुपात जास्त छान लागतो. 1/2 वाटी दूध, 1/2 वाटी पाणी, 1 टेबलस्पून वेलची पावडर, केशर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. एक 10-12 काजू घेतलेत. बदामाचे काप साधारण मी इथे 10 ते 12 घेतलेत. तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 केळी. इथे मी मोठी केळी घेतलेत म्हणून 2 घेतलेत. तुम्हाला जर वेलची केळी हवी असेल तर तुम्ही वेलची केळी सुद्धा वापरू शकता आणि ती जर घेतली तर तुम्ही ती 4 वापरा. आणि तुळशीची पानं. इथे मी ह्या वाटीचं प्रमाण घेतलंय. ही साधारण एक मीडियम साईज मध्ये वाटी आहे. अगदी मोठी पण नाहीये आणि अगदी लहान पण नाहीये. इथे साधारण आपलं हे जे सगळं प्रमाण आहे हे सगळं 1/4 वाटीच्या हिशोबाने आहे. आपण इथे वाटीच्या हिशोबाने प्रमाण घेतलंय, म्हणजे सगळं 1/4 असं घेतलंय. जर तुम्हाला ग्रॅम मध्ये हवं असेल तर 125 ग्रॅम रवा, 125 ग्रॅम साखर, 125 ग्रॅम तूप असं घ्यायचंय. सगळं 125 ग्रॅम आणि दूध 125 ml, पाणी 125 ml असं 125 ml मध्ये घ्यायचंय. आता आपण इथे दूध आणि पाणी हे एकत्र करून घेणार आहोत. आता मी एका भांड्यात दूध टाकते आणि पाणी टाकते. इथे मी दूध आणि पाणी घेतलंय. तुम्हाला जर पूर्ण दूध हवं असेल तर तुम्ही पूर्ण दूध सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला याला चांगली उकळी काढायची. आता आपलं दूध चांगलं उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण इथे एक पातेलं घेतलेलं आहे. चांगलं जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजेच कढई घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये साधारण 1 टेबलस्पून तूप टाकणार आहोत. इथे मी केळ्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे तुपावरती चांगले भाजून घ्यायचे. आपल्याला छान असे मऊ करून घ्यायचे. हे तुपावरती चांगले परतवल्यामुळे आपल्या प्रसादाला खूप छान चव येईल. आपलं केळं छान मऊसूत झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण याच तुपामध्ये बदाम आणि काजू असे छान गुलाबी परतून घेणार आहोत. तुपावर भाजल्यामुळे ह्याला एक छान चव येते. असा बदामी रंग होईपर्यंत परतवायचे आपल्याला. आपले छान गुलाबीसर भाजून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये तूप घेणार आहोत. आता आपलं तूप तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रवा घालणार आहोत. रवा छान भाजून घ्यायचा आहे. आपल्याला चांगला गुलाबी होईपर्यंत भाजायचा आहे. आता आपला रवा छान गुलाबी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये केळी घालणार आहोत, काजू बदाम घालणार आहोत आणि हे छान मिक्स करणार आहोत. 1-2 मिनिटं आपण चांगलं परतून घ्यायचंय. परत मंद गॅसवरच ठेवायचंय, अजिबात गॅस वाढवायचा नाहीये. आता आपण याच्यामध्ये जे मगाशी दूध आणि पाणी उकळवलेलं होतं ते घालणार आहोत. आता आपण रवा 1-2 ते 3 मिनिटं छान फुलू द्यायचंय. आता आपण याच्यावर एक झाकण ठेवायचंय आणि 1-2 ते 3 मिनिटं छान वाफ काढायची. आता आपण झाकण काढून बघूया. आपला छान रवा आता फुललेला आहे. हे बघा, मस्त मऊसूत झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये केशर घालणार आहोत आणि साखर घालणार आहोत.
आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय आणि एक छान वाफ काढायची, एक 2 ते 3 मिनिटं. आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत आणि तुळशीची पानं घालणार आहोत आणि हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण याला एक 2 ते 3 मिनिटं वाफ करून घेऊया. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आपला प्रसाद इथे छान शिजलेला आहे, रवा पण छान फुललेला आहे आणि कडेने आपल्यात हलकं तूप सुटलंय, म्हणजे आपला प्रसाद हा परफेक्ट झालेला आहे. आता आपण लगेच गॅस बंद करूया. हे बघा, इथे आपलं प्लेटिंग करून छान झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आज जे मी इथे तुम्हाला प्रमाण दाखवलंय हे 1.25 वाटीचं प्रमाण दाखवलंय आणि 125 ग्रॅमचंही प्रमाण सांगितलंय. जर तुम्हाला 1.25 किलोचा प्रसाद करायचा असेल तर आपल्याला 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर आणि 1.25 किलो साजूक तूप हे असं लागेल. आणि त्याच्यासाठी 7 ते 8 वेलची केळी लागतील किंवा साधी केळी 8 ते 10 लागतील. 1.25 किलोच्या प्रसादासाठी जर दूध आणि पाणी हे तुम्हाला जर एकत्र हवं असेल, तुम्हाला 1.25 लिटर दूध आणि 1.25 लिटर पाणी हे असं लागेल, म्हणजे दोन्ही मिळून 2.5 लिटर. आणि नुसतं जर दूध तुम्हाला वापरायचं असेल तरी तुम्ही वापरू शकता आणि जर नुसतं दूध तुम्ही घेतलं तर 2.5 लिटर दूध लागेल. तर हे आहे आपलं 1.25 किलो प्रसादाचं प्रमाण. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.